नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसार लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। आंबा काजू संदर्भात फडणवीस सरकारचं विशेष पॅकेज। जिल्हा परिषदेच्या विषय समिती सभापतींची निवड आणि वैभव नाईकांवर आंदोलन प्रकरणी गुन्हा दाखल। आता पाहूया सविस्तर बातम्या। शिंदे शिवसेना जानवली जिल्हा परिषद सदस्या रुहिता तांबे यांची समाज कल्याण सभापतीपदी वर्णी लागली। त्यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी। सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या समाज कल्याण सभापती शिंदे शिवसेनेच्या जिल्हा परिषद सदस्या रुहिता तांबे यांची वर्णी लागलेली आहे आणि त्याच अनुषंगाने त्यांचं आज या खुर्चीत त्यांनी पदभार स्वीकारला आहे। एकंदरीत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमकं जे महत्त्वाचं पद आहे समाज कल्याण सभापतीचं कशा पद्धतीने त्यांचं नियोजन आहे। मॅडम नमस्कार, पहिल्यांदाच आपलं या सभापतीपदी निवड झालेली आहे, बिनविरोध देखील झाला तुम्ही आणि बिनविरोध सभापती निवड झालेली आहे। काय सांगाल, एकंदरीत पहिली प्रतिक्रिया काय? याचं श्रेय आमचे कोकणचे वाक्यविधाते सन्माननीय राणे साहेब आणि आमचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब, तसेच आमचे लाडके आमदार निलेश राणे साहेब यांनी जे माझा विश्वास टाकला आणि माझं नाव समाज कल्याण सभापतीपदी घोषित केलं, याबद्दल त्यांचं मी मनपूर्वक आभार मानते। तसंच ह्या पूर्ण प्रवासामध्ये माझे महायुतीचे जे जे कार्यकर्ते आहेत, जे तळागाळातले, की त्यांनी मी आत्ता पण म्हटलं की माझी बिनविरोध निवड झाली जिल्हा परिषद सदस्यपदी, तशीच माझी आत्ताही समाज कल्याणपदी बिनविरोध झाली। हे सगळं श्रेय मी माझ्या महायुतीतल्या कार्यकर्त्यांना देते, कारण आज त्यांच्यामुळेच मला हे पद मिळालं आणि त्यांच्या सहकार्याने आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मी पुढील वाटचाल करणार आहे। एकंदरीत समाज कल्याण सभापती समाजाचं कल्याण वेगवेगळ्या विविध घटकांपर्यंत तुम्हाला पोहोचावं लागेल, कशा पद्धतीने ही जबाबदारी पेलाल काय सांगाल? समाज कल्याण सभापतीपद हे आमच्या समाजातील जे काही गरजू वंचित घटक आहेत, आधी माझं पहिलं ध्येय हे असेल की समाज कल्याणच्या ज्या योजना आहेत ते त्या माझ्या गरजू लोकांपर्यंत कशा पोचतील, हे माझं पहिलं उद्दिष्ट असेल। त्याच्यानंतर त्यांच्या समस्या ज्या जाणून घेऊन त्या समस्यांवर कसं निराकरण मला करता येईल यावर माझा पूर्ण फोकस असेल। बिनविरोध तुमची जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवड झाली, आता देखील बिनविरोध निवड झालेली आहे। एकंदरीत त्या बिनविरोध निवडीचा फायदा तुम्हाला होईल? नक्कीच होईल माझ्यासाठी, कारण आत्तापर्यंत जसं मला माझ्या कार्यकर्त्यांनी आणि एक विशेष आधार मानायचं म्हणेन की ज्यांनी पूर्ण सुरुवातीपासून माझ्या पाठीशी राहिले, आमचे मार्गदर्शक हेमंतजी परोळेकर, तसेच आमचे तालुकाध्यक्ष गणकवली दामू सावंत सर, महायुतीचे सगळेच जे माझे सगळे कार्यकर्ते, त्यांचं मी विशेष आभार मानते, कारण आज त्यांच्या याच्यामुळेच मी या पदावर आले। एकंदरीत बघितलं तर जी जबाबदारी जिल्हाभराची जबाबदारी तुमच्यावर आहे, जिल्हाभरामध्ये फिरताना कसं नियोजन असेल एकंदरीत भविष्याचं? जिल्हा परिषद म्हणजे जिल्ह्यामध्ये फिरताना आधी पूर्णपणे मला त्या पूर्ण जिल्ह्याचा आढावा घ्यावा लागेल, कारण आता तुम्हाला माहिती आहे की आता मध्ये खूपच गॅप आहे, प्रशासकीयमध्ये खूपच गॅप आहे आणि त्यानुसार ह्या ज्या मध्ये गॅपमध्ये कुठली कामं आहेत, किती कामं आहेत, ती कशामुळे अडली आहेत किंवा काय त्याचा विषय आहे, ह्याचा पूर्ण अभ्यास करूनच मी त्याचा निर्णय घेणार। एकंदरीत भविष्याच्या दृष्टिकोनातून ज्या तुमच्या मतदारसंघ आहे, जानवली मतदारसंघ आहे किंवा अन्य ज्या कणकवली तालुका देखील तुमच्या या मतदारसंघामध्ये येतो, कशा पद्धतीने विकास निधी संदर्भात तुमचं नियोजन असेल? विकास मी आत्ताच तुम्हाला म्हटलं की तो पूर्ण अभ्यास केल्याशिवाय मला तो जाणता येणार नाही, कारण ऑल ओव्हर पूर्ण जर तालुक्याचा जर माझ्या जर विचार केला जर मतदारसंघाचा,
तर प्रत्येक मतदारसंघात आता माझे जेवढे गाव आहेत त्यांना भेट दिल्याशिवाय, त्यांच्याशी चर्चा केल्याशिवाय त्यांचे काय विषय आहेत हे मला कळणार नाही. त्याच्यामुळे तिथपर्यंत मला पोहोचणं हे भागच आहे. आणि जेव्हा मी तिथपर्यंत पोहोचणार तेव्हा त्यांच्या समस्या मला कळणार आणि त्याच्यावरच पूर्ण माझा कामकाजाचा विषय असणार. आज तुम्ही पदभार देखील स्वीकारला आहे. आता बहुसंख्य जे आहे ते अधिकारी आहेत, तुमचे जे जवळचे नातेवाईक आहेत किंवा आणि जे म्हणजे पक्षाचे कार्यकर्त्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत, काय सांगाल त्याबद्दल? शुभेच्छा आता साहजिकच आहे, हा अभिमानास्पद गोष्ट आहे आपल्याकडे की आता एवढे सगळे कार्यकर्ते आपल्या पाठीशी आहेत, त्यांच्या शुभेच्छा आपल्याला मिळणार आहे. त्यांच्या शुभेच्छाने आणि त्यांच्याच आशीर्वादाने मला हे पूर्ण माझं मी पदभार स्वीकारून म्हणजे मी पुढील वाटचालीस सुरुवात करणार. मॅडम सांगितलं आहे की शुभेच्छा स्वीकारून मी पुढील वाटचालीसाठी सुरुवात करणार आहे. कॅमेरामन साहिल दहिवावकर सर, उमेश बुचडे, कोकण सल्लाईव्ह, सिंधुदुर्ग नगरी. भाजपकडून पोंभुर्ले जिल्हा परिषद सदस्या अनुराधा नारकर यांची महिला व बालकल्याण सभापतीपदी निवड झाली. महिलांच्या विकासासाठी आणि सुरक्षेसाठी आपण भविष्यात प्रयत्न करणार असल्याचा शब्द त्यांनी कोकण सल्लाईव्हशी बोलताना दिलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महिला बाल कल्याण विकास समाज सभापतीपदी अनुराधा नारकर यांची निवड करण्यात आली. देवगडमध्ये हा बहुमान मिळाला आहे. एकंदरीत मॅडम नमस्कार, तुमची महिला कल्याण समिती निवड झाली. एकंदरीत काय सांगाल प्रथमतः निवडीबद्दल? नमस्कार. सर्वप्रथम मी सर्वांचे आभार मानेन. आपल्या सिंधुदुर्ग व रत्नागिरी जिल्ह्याचे खासदार माननीय श्री नारायण राणे साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे साहेब, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आणि जिल्ह्याचे निलेश राणे साहेब, या सर्वांचे आणि मंडळातील सर्व भाजप कार्यकर्त्यांचे, महायुती कार्यकर्त्यांचे मी सर्वांचे आभार मानेन की त्यांच्या प्रयत्नातून हे यश मिळालेलं आहे. आणि आमचे मंडळाध्यक्ष नारकर साहेब यांच्या प्रयत्नातून हे यश मिळाले. त्या सर्वांचे मी सर्वप्रथम आधी आभार मानेन. आणि एका नवीन सदस्याला त्यांनी जे एक एवढी मोठी संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आपल्या माध्यमातून आभार मानते. मोठी जबाबदारी आपल्याकडे आहे आणि देवगड मतदारसंघाला ही जबाबदारी मिळाली. एकंदरीत त्याबद्दल काय सांगाल? खरे कौतुकास्पद आहे की देवगड तालुक्याला ही जबाबदारी मिळाली. तसा डोंगराळ भाग आहे आपल्या जिल्ह्यातील, त्यामुळे ह्या सर्व पदाधिकाऱ्यांचे, सर्व मान्यवरांचे मी या माध्यमातून आपले आभार मानते. आणि एक विकासाची संधी मला मिळाली आहे, त्याचं मी विकासाची संधी जी मिळालेली आहे त्याचं मी सोनं करेन असं मी आपल्या माध्यमातून ग्वाही देते. महिला कल्याण समिती सभापती निवड झाली. सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील मोठ्या संख्येने महिला आहेत आपल्याकडे, कशा पद्धतीने पाहता येईल? आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महिलांचं जर कार्य पाहाल तर अतिशय चांगलं आणि उत्तम चाललेलं आहे. महिला बचत गटाच्या माध्यमातून किंवा 50% महिला आरक्षणाच्या माध्यमातून महिला पुढे येत आहेत. ग्रामीण भागातील महिलांचं आर्थिक सक्षमीकरण होत आहे. त्यामुळे आत्ता माझ्याकडे मोठी जबाबदारी आहे की ग्रामीण भागातील महिलांना आर्थिक सक्षम करून शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या सर्वांपर्यंत पोहोचवण्याचे काम करायचं आहे आणि ते करण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. महिलांच्या सुरक्षिततेबाबत काही उपाययोजना किंवा नवीन काही नियोजन काही असेल का आपलं त्या निवड झाल्याबद्दल? महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आता वेगवेगळे कायदे कडक केलेले आहेत. त्या माध्यमातून जर एखादी तक्रार वगैरे जर आली असेल तर त्याची योग्य निवारण करण्यात येईल आणि योग्य त्या पद्धतीने त्याला न्याय देण्यात येईल. निश्चितच एक पूर्ण आता देवगडची जिल्हा परिषद सदस्य म्हणून तुम्ही होता, आता पूर्ण जिल्ह्यामध्ये महिला कल्याण समितीमधून निवड आहे. एकंदरीत कशा पद्धतीने पाहता जिल्ह्याच्या महिलांच्या प्रश्नांसंदर्भात? जिल्ह्यातील महिलांचे जे काही प्रश्न आहेत ते महिला व शासनाने वेगवेगळ्या योजना राबवलेल्या आहेत
त्यांचा सर्वप्रथम सर्वांपर्यंत पोचवणं आवश्यक आहे. ते पोचवण्याचा मी प्रयत्न करणार आहे आणि त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या जाणून निवारण करण्याचा प्रयत्न करणार आहे. आज निवड झाल्यानंतर स्वतः जिल्हा परिषद अध्यक्ष यांनी आपल्याला या खुर्चीवर विराजमान केलेलं आहे. भाजपकडून ही मोठी संधी आपल्याला मिळालेली आहे. प्रत्येकजण आपल्याला शुभेच्छा देत आहे. शुभेच्छेचा वर्षा होतो. काय सांगा? खरं तर सर्वांचे मी धन्यवाद देऊ इच्छिते की जिल्ह्यातील 50 सदस्यांपैकी माझी निवड झालेली आहे. त्याबद्दल खरंच खूप आनंदही होत आहे आणि त्याबद्दल थोडीशी जबाबदारी वाटत आहे. पण त्या सर्वांच्या सहकार्याने ही जबाबदारी मी नक्की पार पाडेन अशी मी आपल्याला ग्वाही देते. कुटुंबातून देखील मोठी मदत या तुमच्या जडणघडणीमध्ये मिळालेली आहे. त्यांचं सहकार्य आहे. कार्यकर्त्यांना देखील सहकार्य आहे. कसं बघता त्याकडे? नक्कीच, कारण माझे यजमान जे आहेत ते गेली 25 वर्ष भाजपसाठी कार्य करत आहे. राणे समर्थक म्हणून ते काम करत आहे. त्या कामाचंच हे आज फळ आहे आणि देवगड तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांनी जे मेहनत घेतलेली आहे त्यांचंच हे फळ आहे. निश्चितच. धन्यवाद मॅडम. मॅडमने सांगितलेलं आहे सर्व कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली त्याचं हे फळ आहे आणि आपण महिलांचं सक्षमीकरण आणि सुरक्षेसाठी भर देऊ असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन साहिल दहिबावकरसह उमेश बुचडे, कोकणसाद लाईव्ह, सिंधुदुर्ग नगरी. भाजप रेडी जिल्हा परिषद सदस्य प्रितेश राऊळ यांची दुसऱ्यांदा शिक्षण आणि आरोग्य सभापतीपदी निवड झाली. मागच्या वेळी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले. यावेळी देखील भविष्यात जिल्ह्याचं नाव उंचावेल अशाच पद्धतीनं शिक्षण आणि आरोग्य विभागात काम करणार असं प्रितेश राऊळ यांनी कोकणसाद लाईव्हशी बोलताना सांगितलंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिक्षण आणि आरोग्य सभापतीपदी दुसऱ्यांदा ज्यांना बहुमान मिळाला आहे ते प्रितेश राऊळ आहेत. राऊळसाहेब, भाजपच्या माध्यमातून बरीच वर्ष तुम्ही देखील काम करताय. एकंदरीत दुसऱ्यांदा ही संधी मिळाली आणि वेंगुर्ल्याला ही संधी मिळाली आहे. काय सांगाल एकंदरीत? सर्वप्रथम धन्यवाद. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदची निवडणूक लागली आणि या निवडणुकीमध्ये आदरणीय महायुतीचे शिल्पकार राणेसाहेब, त्याचप्रमाणे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नितेशजी साहेब, त्याचप्रमाणे आमच्या सावंतवाडी मतदारसंघाचे विद्यमान आमदार आदरणीय दीपकभाई केसरकर आणि ज्यांच्या राजकीय नेतृत्वाखाली मी घडलो, पूर्ण जिल्ह्यामध्ये आणि पूर्ण रत्नागिरी परिसरामध्ये मला ओळख निर्माण करून दिली असे कुडाळ मालवणचे कार्यतत्पर आमदार आदरणीय निलेशजी राणेसाहेब, या सर्व महायुतीच्या नेत्यामुळे मला महायुतीची तिकीट मिळाली आणि त्यानंतर आज या ठिकाणी मला पुन्हा एकदा शिक्षण आणि आरोग्य सभापती पदाची संधीसुद्धा या सर्व नेते आणि माझे सर्व जिल्हा परिषदचे सर्व सन्माननीय सदस्य यांच्यामुळे मला मिळाली. त्याबद्दल या सर्व नेत्यांचे आणि सर्व जिल्हा परिषद सदस्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. आज तुमच्यावर शुभेच्छांचा वर्षा होतोय. जिल्हा परिषद अध्यक्षांनी स्वतः येऊन तुम्हाला या खुर्चीमध्ये बसवलं. एकंदरीत शुभेच्छा देखील सगळेजण देत आहेत. काय सांगाल? सर्वप्रथम समाधान वाटते की या सिंधुदुर्ग जिल्ह्याची ही विषय समिती सभापती पदांची निवडणूक ही बिनविरोध झाली. एक वेगळा पायंडा या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे एक वेगळं समाधान आहे की बिनविरोध या ठिकाणी मला शिक्षण आणि आरोग्य सभापती पदाची संधी या ठिकाणी मिळाली. याचं खूप मनापासून समाधान वाटतंय. आज जिल्हा परिषद अध्यक्ष यांच्यानी या खुर्चीवर आम्हाला या ठिकाणी बसवण्याचा मान घेतला आणि सर्वच वातावरणसुद्धा आज चांगल्या प्रकारचं या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये आहे. कारण दुसऱ्यांदा संधी या ठिकाणी मला मिळाली, कारण बरेचसे जुने सहकारी सुद्धा या माझ्या जिल्हा परिषदमध्ये माझ्यासोबत आहेत आणि नवीन जिल्हा परिषद सदस्य आहेत. त्याच्यामुळे सर्वांना एकत्र घेऊन काही ज्येष्ठ सदस्य आहेत त्यांचं मार्गदर्शनाखाली ही जिल्हा परिषदचा हा जो कार्यकाळ आहे, हा कार्यभार आहे, हा नक्कीच आम्ही जोशात आणि जोमाने या ठिकाणी कोकणामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये घेऊन जाणार अशी आजच्या या ठिकाणी मला आशा वाटते. मागील कार्यकाळात देखील आपण एक वेगळा शिक्षण विभागाचा वेगळा उपक्रम इस्रोचा उपक्रम राबवला. काय सांगाल त्याबद्दल? सर्वप्रथम त्यावेळी सुद्धा मला आदरणीय राणेसाहेबांच्या माध्यमातून संधी मिळाली आणि या जिल्हा परिषदमध्ये सुद्धा सर्वात कमी वयामध्ये शिक्षण आणि आरोग्य सभापती होण्याचा मान सुद्धा मला राणेसाहेबांच्या माध्यमातून मिळाला आणि कुठेतरी त्या नेतृत्वाने आपल्याला एक संधी दिली आहे.
ही संधी दिली असताना सुद्धा जे आपल्याकडे विभाग आले होते शिक्षण आणि आरोग्य, या शिक्षण आणि आरोग्य विभागामध्ये एक चांगलं काम ज्याची दखल आपल्या कोकण आणि महाराष्ट्राने घ्यायला पाहिजे, ही एक प्रचंड आवड होती आणि एक तळमळ होती. आणि त्यात आवडी आणि तळमळीच्या रूपाने आम्ही त्या ठिकाणी नवनवीन उपक्रम आम्हाला कसे करायला मिळतील याचं सर्व मार्गदर्शन घेतलं. अधिकारी वर्गाने सुद्धा त्यावेळी आम्हाला चांगलं मार्गदर्शन केलं. जिल्हा परिषद सदस्यसुद्धा सोबत राहिले. याच्यामुळे इतिहासामध्ये जिल्हा परिषदमध्ये या वेगवेगळे उपक्रम, जसे एक आपण जर म्हणायला गेलो तर इस्रो सफर, आदरणीय अब्दुल कलाम साहेब यांच्या नावाने झालेली आपली शिष्यवृत्ती परीक्षा असू दे, किंवा ज्या आमच्या उपक्रमाची दखल पूर्ण महाराष्ट्राने घेतली असा एज्युकेशन एक्सपो, कारण आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा शिक्षणात अग्रेसर आहे, परंतु कालांतराने 10वी-12वी नंतर आपल्या विद्यार्थ्यांना कुठेतरी मार्गदर्शन मिळत नाही आणि ते कुठेतरी वेगळ्या वळणाला जातात, कुठेतरी दिशा भरकटते. या उदात्त हेतूने आम्ही जो एज्युकेशन एक्सपो हा उपक्रम सुरू केला, याची खूप चांगली वाहवा झाली. त्यानंतरची बांधावरची शाळा असू दे, असे नाविन्यपूर्ण उपक्रम त्या काळामध्ये आम्ही सर्वजण केले, सर्वांनी एकत्र येऊन केले आणि त्याचीच आज दखल कुठेतरी आमच्या नेतृत्वाने घेतली. आणि पुन्हा एकदा मला जे माझ्या आवडीचं जे खातं होतं शिक्षण आणि आरोग्य, ते या ठिकाणी मला मिळालं. त्यामुळे खरोखर मी आमच्या कुलदेवता ग्रामदेवतेचा आणि त्याचबरोबर राणे साहेबांचे आणि सर्व वरिष्ठ नेतृत्वांचे मी मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो. शेवटचा प्रश्न, जे शुभेच्छांचा वर्षा होतोय, काय सांगाल त्यांना? खरोखर ज्या सर्वांनी आज शुभेच्छा मला देत आहेत, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सर्वच जण आज या ठिकाणी येऊन शुभेच्छा देत आहेत. आणि ह्या शुभेच्छा देताना सुद्धा आज खरोखर त्यांची सुद्धा कुठेतरी भावना असेल की आपण ज्या व्यक्तीला शुभेच्छा देतोय त्याने पुढच्या कालावधीमध्ये ज्याची दखल पूर्ण महाराष्ट्राने घेतली पाहिजे, पूर्ण नेतृत्वाने घेतली पाहिजे, या एका उद्देशाने आज या ठिकाणी शुभेच्छा देत आहे. त्याच्यामुळे या शुभेच्छांच्या प्रती मला माझी कामगिरी या खुर्चीवर बसून करून दाखवायला पाहिजे. अहोरात्र मेहनत या ठिकाणी मी घ्यायला पाहिजे आणि ती मी 100% घेणार. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद आज आपली स्वच्छतेमध्ये पुढे आहे, पर्यटनदृष्ट्या सुद्धा आपल्याला आज आपण पुढे आहे. आणि हे सर्व होत असताना आज शिक्षण विभागसुद्धा, जी आपल्या शिक्षण विभागाची जी पटसंख्या आहे ही कुठेतरी घसरते, कुठेतरी ही थांबायला पाहिजे. आपल्या सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षण विभागाची वेगळी प्रतिमा या ठिकाणी जी उभी राहायला पाहिजे. सर्व शिक्षक, त्याचप्रमाणे जे शाळा व्यवस्थापन समिती असतील, या सर्वांना विश्वासात घेऊन एक आदर्शवत काम या जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा सर्वांच्या सहकार्याने उभे करण्याचा माझा मानस आहे. त्याचप्रमाणे दुसरं जे आरोग्य क्षेत्र आहे, तर त्या आरोग्य क्षेत्रामध्ये आज जर आपण पूर्ण बघितलं, जिल्ह्यामध्ये कुठेतरी बऱ्याच प्रकारच्या अडचणी आहेत. डॉक्टर्स अवेलेबल होत नाही आहेत, त्याचप्रमाणे इमारतींमध्ये देखभाल दुरुस्ती नाही आहे, त्याचप्रमाणे असणारी प्रशासन व्यवस्था ही सर्व सुधारण्यासाठी जिल्हा परिषद आणि आमचे जे वरिष्ठ सर्व नेतृत्व आहेत, आमचे आदरणीय खासदार आहेत, आदरणीय आमदार आहेत, या सर्वांच्या माध्यमातून शासन स्तरावरती जिल्हा परिषद म्हणून जो पाठपुरावा करायला पाहिजे, हा सर्व पाठपुरावा करून हा सोडवण्यासाठी निश्चितच जेवढे जमेल तेवढे प्रयत्न या ठिकाणी करण्याचा आमचा मानस आहे. निश्चितच. धन्यवाद जावसाहेब. भविष्यात आपण शिक्षण आणि आरोग्याच्या संदर्भात प्रश्न सोडवण्याचा आपला मानस असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन साहिल दाहीसह उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, सिंधुदुर्ग. थँक्यू. दीपेश राव. आखाती देशांच्या युद्धाच्या पार्श्वभूमीवर पेट्रोल पंपावर नागरिकांची झुंबड उडाली असून मोठमोठ्या रांगा लागल्या होत्या. राज्यात काही ठिकाणी पेट्रोल डिझेलचा तुटवडा भासत असून पेट्रोल पंपावर इंधनासाठी रांगा होत आहेत. आखाती देशांच्या युद्धाच्या पार्श्वभूमीवर पेट्रोल पंपावर नागरिकांची झुंबड उडाली, मोठमोठ्या रांगा लागल्या. राज्यात काही ठिकाणी पेट्रोल डिझेलचा तुटवडा भासत असून पेट्रोल पंपावर इंधनासाठी रांगा लागल्या. ग्रामीण भागातील पेट्रोल पंपावर तुटवडा भासत असल्यानं ग्राहकांनी शहराच्या दिशेनं मोर्चा वळवलाय.
सावंतवाडी शहरातील पेट्रोल पंपावर सध्या मुबलक प्रमाणात पुरवठा असून रात्री 10च्या सुमारास मोठमोठ्या रांगा पंपावर लागल्या. इराण, इस्रायल आणि अमेरिका यांच्यात सुरू असलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर इंधनाचा तुटवडा निर्माण होणार असल्याची भीती निर्माण झाल्यानं ग्राहकांनी पेट्रोल पंपावर धाव घेतल्याचं समजतं. सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या 57 कोटीचे काम सावंतवाडी शहरात युद्ध पातळीवर सुरू आहे. पाण्याची जुनी लाईन बदलण्यात येते, मात्र नियोजनाचा अभाव आणि ठेकेदार प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंटच्या भरवशावर प्रशासन राहिल्यानं जुनी लाईन फुटणं, गॅस पाईपलाईन फुटण्याचे प्रकार घडतात. त्यामुळे नाहक मनस्ताप शहरवासियांना सहन करावा लागतोय. तर पाणी पुरवठा अभियंताच नसल्यानं हे पाणी मुरतंय कुठं असा सवालही उपस्थित होतोय. गेल्या काही महिन्यांपासून हे काम शहरात सुरू आहे. हे काम पूर्ण करण्यासाठी मेहनत घेतली जातेय, मात्र नियोजनाचा अभाव यात दिसून येतोय. माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी पाणी पुरवठा अभियंता नसताना हे काम कुणाच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे असा सवाल सभागृहात उपस्थित करत 57 कोटी पाण्यात जाण्याची भीती व्यक्त केली होती. यानंतर प्रभारी नगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांनी कामाच्या ऑडिट नंतरच ठेकेदाराला बिल अदा करण्यात येईल, कामात हयगय सहन करणार नसल्याचं स्पष्ट केलं. या पार्श्वभूमीवर नगरसेवक देव्या सूर्याजी यांनी वेंगुर्ले नगर परिषदेप्रमाणे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणकडे हे काम सोपवावं अशी मागणी केली. शहरात काम सुरू असताना जुन्या पाईपलाईन फुटत आहेत. निष्काळजी कामामुळे शेकडो लिटर पाणी वाया गेल्याची घटना घडली आहे. खासकीलवाडा, पाटणकर वाड्यालगत हा प्रकार घडला असून नवीन लाईन टाकल्यानंतर जुनी लाईन फुटून शेकडो लिटर पाणी वाया गेलंय. या तक्रारीची दखल घेत लागलीच त्यावर प्रशासनाकडून दुरुस्ती करण्यात आल्याचं पाणी पुरवठा सभापती प्रतीक बांदेकर यांनी सांगितलं. एकीकडे ही परिस्थिती असताना दुसरीकडे गॅस पाईपलाईन फोडल्याचा प्रकार घडलाय. रस्त्यापासून 2 फूट खाली लाईन टाकायची असताना मोरडोंगरी परिसरात 3 फूट खाली असणारी गॅस लाईन फुटली आहे. पाणी पुरवठा विभागाच्या चुकीमुळे हा प्रकार घडला असून सुदैवानं कोणतीही दुर्घटना घडली नाही. नॅचरल गॅस हवेत विरल्यानं पुढचा धोकाही टळला. मात्र घटनास्थळी नगरपंचायतीचे कर्मचारीही उपस्थित नसल्यानं नागरिकांनीही तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. नगरपंचायत मधील पाणी पुरवठा अभियंता पद रिक्त असताना पदभार सांभाळणाऱ्या अधिकारीही रजेवर आहेत. दुसरे ऑपरेटर साईट व्हिजिटसाठी मार्च एंड असल्यानं वसुलीच्या कामात आहे. ही सगळी परिस्थिती बघता खोदाई करत असताना जुन्या पाईपलाईनचं, गॅस पाईपलाईनचा आराखडा प्रशासनाकडे उपलब्ध नव्हता का? जर असेल तर पाईपलाईन टाकताना जुन्या लाईन फोडून डबल काम का वाढवलं जातंय असा सवालही उपस्थित होतोय. याबाबत प्रभारी मुख्याधिकारी विनायक औंधकर यांना विचारलं असता ते म्हणाले, कामाच्या ठिकाणी प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंट अन ठेकेदार आहेत. पीएमसी हे नगर परिषदेचे प्रतिनिधी असून वेगळ्या कर्मचाऱ्याची नेमणूक केलेली नाही. आमचा सिव्हिल इंजिनियर यावर देखरेख ठेवतोय असं स्पष्टीकरण दिलं. दरम्यान जुनी लाईन आणि गॅस पाईपलाईन फुटण्याचा प्रकार बघता रस्त्याखालील लाईनचा आराखडा नगर परिषदेकडे उपलब्ध नाही का असा सवाल केला असता गॅस लाईन आणि नव्या नळपाणी योजनेच्या लाईनचा आराखडा आमच्याकडे आहे. जुन्या पाईपलाईनचा आराखडा उपलब्ध नाही. आताचं काम करताना जुनी लाईन जीर्ण झाल्यानं काही ठिकाणी फुटण्याचे प्रकार झाल्याचं त्यांनी सांगितलंय. एकंदरीतच पाणी पुरवठा अभियंता नसल्यानं आणि पीएमसीच्या भरवशावर नगर परिषदेच्या प्रशासनाचं काम सुरू असल्यानं नियोजनाचा अभाव पाणी पुरवठा विभागाच्या कामात दिसून येतोय.
पाण्याच्या जुन्या पाईपलाईनसह गॅस लाईन फुटण्याचे प्रकार बघता प्रशासनानं यावर गांभीर्यानं विचार करणं आवश्यक आहे. सद्यस्थितीत याचा नाहक मनस्ताप मात्र नागरिकांना सहन करावा लागतोय. माजी आमदार वैभव नाईक जे काही करतात त्याचीच कॉपी सध्याचे सत्ताधारी आमदार करतात, मग तो दशावतारी कलाकारांचा सन्मान असो किंवा शिमगोत्सव. मात्र निवडणूक संपताच जनतेला विसरणाऱ्यांनी हे लक्षात ठेवावं की पराभव स्वीकारूनही जो जनतेच्या सुखदुःखात उभा राहतो तोच खरा लोकनेता असतो. अशा शब्दात ठाकरे गटाचे पदाधिकारी अतुल बंगे यांनी सत्ताधारी आमदारांवर टीकेची झोड उठवली आहे. वैभव नाईक नसल्यामुळे त्यांनी वाटली नाही आणि ह्यांनी वाटली नाही. त्यांना आता असं वाटतं की आपल्याला आता निदान ही गुप्तावर अगरबत्ती वाटून नाही मिळतं मिळेल, मतं एकदा मिळालेली आहेत, पुढच्या वेळी नाही वाटली तर त्याला निवडणूक यायच्या आदल्या वर्षी आपण वाटली तर चालतं, ते लोक आपल्याला मतं देतील. अशा प्रकारचे प्रत्येक ठिकाणी आम्ही वाढदिवसाला आपल्या ह्याचा शिमगोत्सव साजरा केला. शिमगोत्सवाला अगदी मोठा प्राधान्य मिळालं, प्रोत्साहन मिळालं, त्याने सुद्धा शिमगोत्सव साजरा केला. आणि हे सगळं करत असताना फरक एवढा की त्यांच्या जसा शिमगोत्सवाला आम्हाला प्रतिसाद लोकांचा मिळाला तसा आम्हाला सुद्धा मिळेल, पण यावर्षी त्यांनी पण केला नाही. म्हणून त्यांनी केला नाही म्हणून यंदा आता आमची जी परंपरा आहे ती मोडीच निघता का म्हणून वैभव नाईकांनी यंदा मालवणमध्ये ठेवला. आणि आमच्या वाढदिवसाला वैभव नाईक अपंगाला आपली मोटरसायकल आपल्या हा फरक आहे. 1 कोटीची गाडी कुटुंब देऊ शकतो आणि वैभव नाईक अपंग बांधवांची आठवण करू शकतात. अशा प्रकारची या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्याचा सुद्धा फरक असतो. त्यामुळे आज संपूर्ण मतदारसंघामध्ये मी तर त्यांना मी आता तुम्हाला सांगणार नाही पालकमंत्री होते ते आमदार होते, पण प्रत्येकाच्या मनामध्ये एवढाच आहे की जर हा माणूस पराभव घेतो, हा माणूस पराभव घेऊन सुद्धा रस्त्यावर उतरतो, हा माणूस पराभव असून सुद्धा कार्यकर्त्यांची सुखदुःख बघतो, तर त्या माणसाला आपण म्हणून आमदार म्हणून पाहतो आणि पुढच्या वेळी आमदार म्हणून केलाच पाहिजे हा निश्चय प्रत्येक कार्यकर्त्यांनी ठरवलेला आहे. त्यामुळे मी निश्चितच सांगेन की आज वाढदिवस जरी साजरा होत असताना शुभेच्छा देण्यासाठी आपण ही जी मंडळी उपस्थित आहात, त्यामुळे आपण सगळ्यांनी प्रार्थना करूया. कुडा इथं माजी आमदार वैभव नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बागायतदार आंदोलन प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाल्यानंतर पत्रकारांनी माजी आमदार वैभव नाईक यांना प्रश्न विचारले असता त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया. नाही, खरं तर प्रशासन ही वेगवेगळी भूमिका राबवत आहे. याआधी जेव्हा मोर्चा होता त्या मोर्चाला 5,000 लोक होते आणि त्या मोर्चामध्ये सुद्धा जमावबंदीचा आदेश जुगारून आम्ही तो मोर्चा काढला होता. परंतु त्यावेळी पालकमंत्री त्या मोर्चाला आले म्हणून आमच्यावर गुन्हे नोंद झाले नाहीत की काय, हा खरा प्रश्न प्रशासनाला आमचा आहे. त्याचबरोबर काल आम्ही शांततेत आंदोलन केलं होतं आणि ते आंदोलन केल्यानंतर आम्ही रस्ता रोखल्यानंतर आम्ही चालत जाऊन आम्ही जिल्हाधिकारी आम्हाला वाटेत भेटल्या आणि जिल्हाधिकाऱ्यांना भेटण्यासाठी आमचं आंदोलन थांबण्यासाठी पहिली आमची मागणी त्या व्यापाऱ्यांची काय होती, बागायतदारांची, की कोणावर गुन्हे नोंद होणार नाहीत. परंतु सरकारने एकीकडे आम्हाला मदत न करता आमच्यावर दडपशाही केली. हे कालच्या गुन्ह्यात नोंद आले. अशा गुन्ह्याला आम्ही तर स्वीकारणार नाहीत, परंतु गरीब शेतकरी आहेत, बागायतदार आहेत, त्यांना मदतऐवजी त्यांच्यावर गुन्हे नोंद केले आहेत. ही शासनाची भूमिका चुकीची आहे आणि आज अधिवेशन संपते तरी अजूनही काही मदत झाली नाही. असे गुन्हे किती घाला, आमचं आंदोलन यापुढच्या काळामध्ये तीव्र होणार आहे. 2 दिवसाची मुदत सरकारने दिली होती, आज अधिवेशन संपत आहे, अजून नुकसान भरपाई जाहीर केली नाही. आता संध्याकाळपर्यंत आता काही भूमिका कळेल, अधिवेशन संपेल संध्याकाळी, पण जरी मदत नाही झाली तर आमचं तीव्र स्वरूपात आंदोलन येणाऱ्या 2 दिवसामध्ये सुरू होईल. राजू शेट्टी यांनी इशारा दिलेला की मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानीच मोर्चा काढला जाईल, त्या भूमिकेशी तुम्ही ठाम आहात का? 8 दिवसामध्ये राजू शेट्टी या मोर्चाचं नेतृत्व करतायत आणि त्यांनी त्या मोर्चाला जी घोषणा केली त्या घोषणेला सगळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातले शेतकरी त्या मोर्चामध्ये सामील. सध्या बघितलं तर मोठ्या प्रमाणात गॅसची टंचाईबरोबर पेट्रोल आणि डिझेलची टंचाई सध्या भासत आहे, मोठ्या रांगा दिसत आहेत. प्रशासन कुठेतरी कमी पडते का? नाही, खरं तर पालकमंत्री महोदयांनी गेल्या 8 दिवसापूर्वी कमर्शियल सिलेंडर आणि घरगुती सिलेंडर जिल्ह्यामध्ये कमी पडणार नाही म्हणून सांगितलं. आम्ही जेव्हा 8 दिवसापूर्वी जे आंदोलन केलं होतं त्या आंदोलनाच्या वेळी जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा सांगितलं आणि कोरोनाधिकारी सांगितलं की कुठल्याही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुठल्याही गॅसची कमतरता नाही. परंतु ज्यांनी 25 दिवस नोंदणी करून त्यांना अजून सिलेंडर मिळाले म्हणून या रांगा आहेत.
त्याचबरोबर कमर्शियल सिलेंडर नुसते मोठे हॉटेलवाल्यांचा विषय नाही, तर पान टपरी असतील, हॉस्टेलची मुलं असतील, छोटी पर्यटन जिल्हा असल्यामुळे छोट्या खानावळी असतील, या सगळ्यांवर आता संक्रांत झाली आहेत आणि अनेक हॉटेल आता बंद झालेली आहेत. आता मंगळवारी आम्ही सगळ्या हॉटेल मालकांशी चर्चा करत आहोत की मंगळवारी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात आंदोलन करण्याचं आमचं शिवसेनेचं धोरण आहे. जर सर्वपक्षीय झालं तर आम्ही त्या आंदोलन सभा केल्यानंतर आमचं शिवसेनेचं आंदोलन बुधवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर असणार. बंधू खरातबद्दल सध्या मोठी चर्चा आहे. या संदर्भात आता बंधू खरातलाच संरक्षण देण्याची मागणी होते, कारण त्याच्याकडे अनेक नावं आहेत जी सत्ताधारी पक्षातली आहेत, त्याला संरक्षण देण्याची मागणी होते. नाही, खरं तर बंधू खरातांकडे अनेक राजकीय लोक होते. सत्ताधारी पक्षातलं हे प्रमाण जास्त होतं, कारण गुवाहाटीला जाऊन रेडा कापल्यानंतर पदं मिळतात ही भूमिका सगळ्याच सत्ताधाऱ्यांची झाली होती. म्हणून हे असे जे यगोरी प्रकार आहेत, बुवाबाजी ही सत्ताधाऱ्यांमुळे वाढली होती. आणि कालच्या माझं पहिल्यापासून म्हणणं आहे की नगरपालिका, जिल्हा परिषद, महानगरपालिका ह्या निवडणुकीच्या आधीच 1 वर्ष आधीच त्यांच्यावर गुन्हा नोंद झाला होता शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये, आणि ह्या सगळ्यांना वाचवण्यासाठी या ठिकाणी तो गुन्हा दाबलेला होता. आता बंधू खरातांकडे सगळ्यांची नावं आहेत, एक नावं बाहेर पडत आहेत, परंतु ही नावं अजून किती नावं बाहेर पडतील यासाठी खरोखरच बंधू खराताला संरक्षण दिलं पाहिजे, कारण त्याच्या जीविताला धोका होईल. तर ही नावं पुढची नावं उघडण्यासाठी सत्तेसाठी हे रेडा कापू शकतात, तर माणसाला पण कापू शकतात. त्यामुळे ह्याच्यावर त्यांना संरक्षण मिळून योग्य नावं जी खरी आहेत ती बाहेर पडली पाहिजे. ज्यावेळी शिवसेना पक्षात फूट पडली तेव्हा वैभव नाईक यांच्या दारात 50 कोटी रुपये आणि मंत्रिपदाची ऑफर चालून आली होती. मात्र मातोश्रीशी गद्दारी करण्यापेक्षा त्यांनी निष्ठेला महत्त्व दिलं, असा खळबळजनक आणि भावनिक खुलासा ठाकरे शिवसेनेचे पक्षाचे पदाधिकारी कृष्णा धुरी यांनी केलाय. कुडा इथं माजी आमदार वैभव नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी धुरी यांनी राजकीय संघर्षाच्या काळातील पडद्यामागच्या घडामोडींवर प्रकाश टाकलाय. तसंच एक आमदाराचा किस्सा पण सांगतो की ज्यावेळी आमचा पक्ष फुटला त्यावेळी आमदार साहेबांना एक मोठा आमिष मोठे नेत्यांकडे फोन आलेले होते, आमच्याकडे या तुम्हाला 50 कोटी देतो, मंत्रीपद देतो. पण आमदार साहेब कुठेही त्या आमिषाला बळी न पडता आमदार साहेबांनी मला एक फोन केलेला, कृष्णा असं आहे की मंत्रीपद देत आहेत, 50 कोटी देत आहेत, काय करूया. मी सहज बोलून गेलो 100% घेऊन टाका. पण साहेब का मला काय बोलले, कृष्णा तसं नाही, खरं तर माझी आज ही किंमत आहे ती ठाकरे कुटुंबामुळे. त्याने मला जर आमदार केलं नसतं तर एवढे मला 50 कोटी आणि मंत्रिपद कुठे मिळालं नसतं. तर भविष्यात मी जाग्यावर आलो होतो, याच्यापेक्षाही मोठं काही मिळू शकतं. असे आपले कट्टर आमदार, खरं तर महाराष्ट्रात त्यांची ही ख्याती आहे की निष्ठावंत आमदार म्हणून वैभव नाईक यांचं सगळीकडे नाव गाजतंय. खरं तर साहेब या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझ्याकडून तुम्हाला भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. भविष्यात आपण महाराष्ट्राचं नेतृत्व कराल हे 100% खरं आहे. आम्ही त्यासाठी मनापासून प्रयत्न करणार. तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय जय. पंचायत समितीच्या मासिक सभेला उपस्थित न राहिलेल्या खातेप्रमुखांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात यावी असे आदेश सभापती सिद्धेश रावराणे यांनी गटविकास अधिकाऱ्यांना दिलेत. खातेप्रमुख सभेला उपस्थित नसल्याचा विषय सदस्य मंगेश लोके यांनी काढला होता. यावर रावराणे यांनी आदेश दिले. प्रशासकीय राजवटीनंतर वैभववाडी पंचायत समितीची मासिक सभा तब्बल 4 वर्षांनंतर झाली. या सभेच्या सुरुवातीलाच खातेप्रमुखांच्या अनुपस्थितीवरून सदस्य मंगेश लोके यांनी नाराजी व्यक्त केली. अनेक खातेप्रमुख सभेला गैरहजर असल्याचं निदर्शनास आणून दिलं. यावर सभापती रावराणे गैरहजर असणाऱ्या खातेप्रमुखांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात यावी असे आदेश गटविकास अधिकाऱ्यांना दिले. उंबर्डे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या निवासी संकुलाची दुरवस्था झाली आहे. यावर संबंधित विभागानं काय उपाययोजना केली असा सवाल सिद्धेश रावराणे यांनी उपस्थित करत याबाबत कोणतीही दुर्घटना झाल्यास आरोग्य विभाग जबाबदार असेल असा इशारा दिलाय. कोल्हापूर येथील खासगी दवाखान्यात गंभीर स्वरूपाचा रुग्ण नेण्यासाठी सरकारी रुग्णवाहिकेला परवानगी मिळावी अशी मागणी सदस्य देवानंद पालांडे यांनी केली. गुरांच्या लसीकरणासाठी पशुवैद्यकीय अधिकारी शेतकऱ्यांकडून अधिकचे पैसे घेतात, त्याची चौकशी व्हावी अशी मागणी पालांडे यांनी केली. कृषी विभागात योजनांचा लाभ घेणारी एक साखळी निर्माण झाली आहे. सर्वसामान्य शेतकऱ्यांना या योजनांचा लाभ मिळत नाही, त्यामुळे ही मोडीत काढण्यात यावी अशी मागणी मंगेश लोके यांनी केली.
तसेच एसटी महामंडळाच्या कारभारावर नाराजी व्यक्त केली। एसटीच्या चालक आणि वाहकांकडून विद्यार्थ्यांना नाहक त्रास दिला जातोय, याबाबत अनेक तक्रारी आहेत। एसटी विभागानं आपला कारभार सुधारावा अशा सूचना दिल्या। पंचायत समितीचा कारभार अधिक जलद गतीनं होण्यासाठी सोशल मीडियावर अकाउंट करण्यात आलंय, त्याचं अनावरण आज झालं। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसार लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। आंबा काजू संदर्भात फडणवीस सरकारचं विशेष पॅकेज। जिल्हा परिषदेच्या विषय समिती सभापतींची निवड आणि वैभव नाईकांवर आंदोलन प्रकरणी गुन्हा दाखल। आता पाहूया सविस्तर बातम्या।